गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाक सध्या आमी आसा आनी येस तुमकां जी फिल्म्स पळोवपाक मेळटा नक्की येयात आनी पळयात अँड विथ मी आय हॅव द पर्सन हूम आय अडमायर दी मोस्ट आणि एकदा असंच भेटणं झालेलं आणि मला किती बरं वाटलेलं मला प्रसाद दादा वेलकम टू गोवा. कसं वाटतं गोव्यात येऊन? गोव्यात ऑलवेज भारीच वाटतं, मस्त वाटतंय नेहमीच. आणि एक प्रश्न विचारायचा आहे की गोव्यात कामासाठी येणं बरं वाटतं की हॉलिडेसाठी? दोन्ही. गोव्यात काम करायलाही फार मस्त वाटतं आणि हॉलिडेसाठी तर मस्त वाटतंच. गोवा प्लेसच अशी आहे की तुम्हाला आराम पाहिजे असेल तर तुम्हाला आराम करता येतो, तुम्हाला क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर त्या शांततेत क्रिएटिव्ह काम पण करता येतं, बोथ वे. दादा ज्या वेळेला तुमचं फिल्म आहे चंद्रमुखी आहे फिल्म फेस्टिवलला, गोव्याचे प्रेक्षक असं म्हणतात की खूप कनेक्ट होतात ॲक्टर्सला किंवा डिरेक्टरला, चांगलं सांगतात काही पण. कसं वाटतं तुम्हाला फिल्म फेस्टिवलला जेव्हा लोकांना भेटणं होतं, लोकांबरोबर चर्चा होते, कसं गोव्याच्या खास? ॲक्च्युली नाटकात काम केल्यासारखं आहे. नाटकात काम केल्यानंतर कसं लगेच रिॲक्शन मिळते, ऑडियन्स लगेच येऊन भेटू शकतो तुम्हाला. फिल्म पाहिल्यानंतर तसं होत नाही, खूप वेळ जातो. पण इथे फिल्म बघून नाटकासारखा अनुभव येतो. फिल्म बघितल्या लोक तुमच्याशी संवाद साधतात, तुम्हाला सांगतात काय आवडलं काय नाही. कधी कधी क्वेश्चन आन्सर सेशन्स असतात. मजा येते, खूप मजा येते. एक प्रश्न विचारायचा होता. धर्मवीर जेव्हा फिल्म रिलीज झाली त्याच्यानंतर गोव्यामध्ये पण जेव्हा खूपशा ॲक्टर्सला मी भेटलो किंवा थिएटर लोकांना मी भेटलो, एक गोष्ट की काहीतरी वेगळं होतं. नक्की काय मला तुम्हाला विचारायचं, कारण तुम्ही जेव्हा स्क्रीनवरती दिसतायत तुम्ही अजिबात एक ॲक्टर, तुम्ही एक रोल जगल्यासारखं वाटत होतं. काय होतं याच्या मागचं सिक्रेट? एकच सिक्रेट, त्यांची पुण्य आहे, दिघे साहेबांची पुण्य आहे. याच्या पलीकडे खरंच काही उत्तर नाही. कारण ज्या माणसाला मी कधी आयुष्यात पाहिलंही नाही, भेटणं तर लांबच राहिलं, मी कधी पाहिलं पण नाही, लांबून पण नाही, त्या माणसाची भूमिका मला करायला मिळणं आणि तिच्यावर लोकांनी एवढं प्रेम करणं दिलं, मला एवढ्या उत्तम पद्धतीने ॲक्सेप्ट करणं, हा माझ्यावर असलेला दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे, एवढंच म्हणू शकतो. सगळ्यात बेस्ट कमेंट तुम्हाला मिळाला आफ्टर द फिल्म रिलीज कुठला होता, आठवत आहे? नाही, बिफोर द फिल्म रिलीजच मिळाला मला त्यांच्या सख्या बहिणीनी म्युझिक लॉन्चला माझा आनंद परत आलाय अशी कॉम्प्लिमेंट दिली. सो याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट काय असतो? एक गाणं मला वाटतं जे तुम्ही त्यांची पूजा करतायत आणि एक गाणं जे आहे ते मला वाटतं रिपीट मोडवरती मी स्वतः ऐकतोय, ते कनेक्ट होतंय, बघितल्यानंतर व्हिडिओ बघितल्यानंतर कनेक्ट होतो. हा कनेक्ट जेव्हा एक प्रत्येक इंडिव्हिज्युअल बरोबर होतं ना सर, तेव्हा तुम्हाला वाटतं हे सक्सेस आहे? डेफिनेटली. ती फिल्म लिहिलीच एका वेगळ्या कनेक्टनी, प्रवीण तरडेने. ती आम्ही सगळ्यांनी केली सुद्धा. जसजसं दिघे साहेबांबद्दल एक गोष्टी आम्हाला कळत गेल्या, आम्ही झॅप्ट होत गेलो त्या माणसाच्या ऑरामुळे, त्याच्या कामामुळे. इतकं प्रचंड काम आहे की आम्हीच इतके तुफान कनेक्ट झालो दिघे साहेबांशी की त्याचा परिणाम म्हणून लोक सिनेमाशी कनेक्ट होणं हे क्रमप्राप्त होतं, म्हणजे त्यात काही दुमतच नाही. बरोबर. मला वाटतं दादा आज जेव्हा हे सगळं बघताना मला एक दोनदा तर मला स्वतःच्या डोळ्यात पाणी आलं, कारण ते एवढं कनेक्ट आणि एवढं इमोशनल होतं सगळ्यांसाठी. गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल, सध्या मी फिल्म फेस्टिवलवर देतो, कसं वाटतं अशा प्रकारचे फिल्म फेस्टिवल? आता 2 वर्षात कोरोनामुळे नाही झालं, आता सध्या परत सुरू झाले, परत उत्साहाचं वातावरण आहे. आणि आमचे शेटे दोघं बंधू अत्यंत उत्साहाने सगळे अरेंज करतात आणि योगायोगाने आता ही 2 वर्ष सोडली तर दरवर्षी माझी फिल्म असतेच. म्हणजे कच्चा लिंबू होती, हिरकणी होती, चंद्रमुखी पण आहे. एवढे प्रयत्न करत राहीन की दरवर्षी फेस्टिवलमध्ये माझी फिल्म असेल. गोव्यात काही फिल्म वगैरे करायचं सध्या नवीन प्लॅन वगैरे काही आहे? नाही, आता तरी नाही, सध्या नाही. पण आम्हाला आवडेल गोव्यात कधीतरी तुम्ही शूटिंगसाठी. मलाही आवडेल, बघूया. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.